मंगलम मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं ब्रह्मसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे। ब्रह्मानन्दाः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रेयःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। गोकर्ण जीवोत्तम मठ परतगाळी मठाचे तृतीय स्वामी जीवोत्तम तीर्थ स्वामींना स्थापन केलं तसं एक अत्यंत पुरातन मठ आमगेल्या अत्यंत पुरातन मठांतू पहिले 3 स्थान मिळाली ह्याची एक वाराणसी मठ, द्वितीय आमगेले भटकळ मठ, तिसरेच आमगेले गोकर्ण मठ, कडेरी आमगेले बसरूर, त्यानंतर डिचोली असे एक 3-4 मठ अत्यंत पहिले काळांतू बांधील तसले हे एक 4 शतमाना पहिले 4-4.5 शतमाना वैरी हे मठ स्थापन जाऊन जाता। त्या निमित्तानं ह्या मठाक जीवोत्तम मठ म्हणून ते हांगा नामाभिधान दवरील असा। आणि विशेष जाऊन जीवोत्तम तीर्थ स्वामींची गंडकी यात्रे गेलताना शिला नदींतू तांका 3 विठ्ठल तांका प्राप्त झाले। एक वीर विठ्ठल, एक भूविजय विठ्ठल आणि एक दिग्विजय विठ्ठल। त्याने दिग्विजय विठ्ठल तांगेलेची जन्मस्थान जाऊन असेल तसले बसरूर अंतू त्यांनी स्थापन केले। तशीच भूविजय विठ्ठल त्यांनी गोकर्ण क्षेत्रांतू त्यांनी स्थापन केले। आणि वीर विठ्ठल जेव्हा स्वतः नित्य स्वामीला पूजत त्यांनी ते स्वीकार केले। सो अशी 3 विठ्ठल स्वाम्याक प्राप्त झाले। तंतूचे एक विठ्ठल आमगेलो भूविजय विठ्ठल। त्याची कारणाक आमगे हे गोकर्ण जीवोत्तम मठाक आम्ही भूविजय राम म्हणून गेलो हांग जप केंद्राक आम्ही नाव दिले। कित्याक नाव भूविजय विठ्ठल आसता। एकडे विठ्ठल जालो एकडे राम जालो म्हणजे कितरी भूविजय राम म्हणून गेलो ह्या जप केंद्राक आम्ही नाव दिले। आजपर्यंत बहुसंख्येनं जपाच्या निकट गणना 4 कोटी पर्यंत तुमगेल हांगपर्यंत राम नाम जप झाले। अत्यंत संतोषदायक। आणि 1 महिन्यानं लागेल की एप्रिल 6 तारखेक आमगेले जप अभियान आरंभ जाऊन 1 वर्ष जाता। आणि विशेष जाऊन आईच्या दिवसाकची आम्ही सर्व ही शाखा मठाक एक रायस पत्र आम्ही हे करत असाची। येऊचे आमगेले चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजे तारीख केल्या का 31 मार्च 2025 करेक्ट मठ आरंभ जाऊन गेलो ना मठ स्थापन जाऊन गेलो करेक्ट 50 वर्ष 31 मार्च जाता। फंक्शन आमगे नोव्हेंबर आमचे किंतु करेक्ट जाऊन गेलो आरंभ झालं तसं दिवस चैत्र शुद्ध द्वितीया दिवस 50 वर्ष जाता। त्या दिवसाक विशेष जाऊन गेलो आमगेले शाखा मठांतू ना जप केंद्रांतू विशेष राम नाम जप एक करचे तसं अवकाश मिळाली करच्या कट नाव मिळले एक संदेश नाजल स्वामीला एक आज्ञापत्र आम्ही सर्वही शाखा मठाक आता बाहेर सरील असा हंगाही आम्ही घेऊन आयला असाची आताच्या मी अध्यक्षांक हस्तांतर करताले। 31 मार्च लागी आणि एक 12 दिवस उरले। तो 12 दिवसांना आमगेले करेक्ट मठ स्थापन जाऊन 50 वर्ष जाता। त्या एक सुसंदर्भारी विशेष राम नाम जप तशी खई वृंदावनानी असायची। ते प्रत्येक वृंदावनाक मन्युसूक्त की नाजल्या वायुस्तुती पुरस्सर थई अभिषेक की नाजल्या विशेष अलंकार की नाजल्या नैवेद्य की एवटू कोर घेणू त्या दिवस वृंदावना पूज करता म्हणून घेणू आम्ही त्या राईस पत्रांत बरेला असा। कारण कसं की मिळाली हे 50 वर्ष ज्याचे मूल कारण प्रत्येक स्वामीला योगदान असेल निमित्तान 50 वर्ष झाले। त्या निमित्तान त्या संदर्भारी त्या सर्वही स्वामीला उडगास जाऊ का त्यांनी प्रत्येक वृंदावनाला वचून गेलो प्रार्थना दवर का नाजल्या मुखावेल कार्यक्रम असा त्या सर्वही निर्विघ्न रीतीने जाऊ का म्हणजे उद्देशानं
त्या दिवसात विशेष जाऊन प्रत्येक वृंदावन आले की विशेष एक धार्मिक कार्यक्रम करता म्हणून आताची आईच्या दिवसाकची आम्ही राईस पत्र उपलोकांक हंगाल तुलेना पेटवून दिला सा कुंटा तुलेना आणि थोडे दिवसां पावताले की तो गोकर्ण मात्र आम्ही स्वतः येऊन गेलो दिवसासाठी आईच्या दिवसात हंगाची भूविजय विठ्ठलाले सन्निधानांची आम्ही ह्या विषयी प्रस्ताव करत असती प्रस्ताव करत असल्यावर आमका कालवैद्य करत अशिले कुंटा पाविल मी कालवैद्याची आशीर्वचन अशिले किंतु आमगेले स्वशाखा मठांतू आमगेलेची जीवोत्तम तीर्थ स्वामींना प्रतिष्ठा केले तसले भूविजय विठ्ठलाले सन्निधानांतूची ह्या विषयी प्रस्ताव करता म्हणजे किती आईच्या दिवसाक आम्ही हांगा प्रस्ताव करत असाची अनेक पंथा वास्तव्याच्या वैद्याची हांगा आमंत्रण दिलं असा मुकावेल दिवसांतू कशी घडता आम्ही ते समजून गेलो आम्ही वापस हांगा वास्तव्याक येऊच तसे आम्ही प्रयत्न करता आता आम्ही मूल कारण कसं की म्हळ्यारी प्रत्येक जप केंद्राक वचून गेलो त्यांचे शिष्यवर्गा वटूची उपस्थिती उरून गेलो तांगे वटूची एक राम नाम जप कराय म्हणले एक उद्देशानं आम्ही आईच्या दिवसाक गोकर्ण स्वशाखा मठाक येतासाठी कित्याक अनेक जप केंद्राक आम्ही वचून येतासाठी कित्याक आम्ही लोकांक सांगिले की आम्ही समाज बांधवांक सांगिले की अशी जप जाऊ का सर्व लोकांनी जप कर का आता जन जर तिथं उमेद दाखवताना आम्ही वैके थोडे उमेद दाखल म्हळ्यारी आणि कची जपाक ना लोकांक आम्ही तो स्वामेल वटूची जप केलाय स्वामेल वटूच आम्ही जप करत तसं अवकाश मिळाय हे आता मिळता हे आता तुमका अवकाश मिळता आणि 50 वर्षाला तुमका अवकाश मिळणार तिथे म्हणे असं होटोड फंक्शन त्यांना तरी जीवमानांत एक पंथा खर्च तसले अवकाश मिळता आमगेले प्रिय गुरुवरे स्वामील कालांतू तांका 85 वर्षाचे उत्सव 525 वर्षाचे उत्सव करच तांका अवकाश मिळेल त्यांना उत्सव केले की तिथं होड प्रमाणारे राम नाम जप प्रति एक जप केंद्र वचून राम नाम जप करते असं त्यांना संदर्भ नाशिले तिथं उंदू आता हे संदर्भारी एक अवकाश मिळे आता मुकाय आता कोणासाची आणि 50 वर्ष चालताना आमकाने उठून त्यांना एक अवकाश मिळेल स्वामी लोटूची आम्ही राम नाम जप करत असा अवकाश मिळले एक सांचेक तुमके एक जीवनात एक विषय जाऊन गेलो होता ना दिले तर 85 वर्षात ते अवकाश ना आत्वैक्य म्हणताची 85 वर्षांमध्ये या त्या रामलीला एक थोडे लोड असे एक सांगताची म्हणजे तिथले खोड प्रमाणारी त्यांना रामलीला महोत्सवनी पटगाडी मठांत घडीले त्यांना वैद्याची आमको तसा त्यापैकी 1977 घडीले आणि आम चातुर्मास वैके 1977 हांगा घडीले म्हणजे आमगेले पटगाडी मठा फंक्शन आणि गोकर्ण मठांतू चातुर्मास दोन्ही त्याचीही संदर्भारी त्याची वर्षाक घडीले 2 वर्ष पेट जाऊ कशिले 1975 जाऊ कशिले किंतु त्यांना एमर्जन्सी आशिले एमर्जन्सी आशिला जेना त्यांना ते उत्सव निकरचे त्यांना जलील ना तेतून ते पोस्टपोन करून गेलो 1977 आंतू आमगेल पर्तगाळी मठांतू फंक्शन केले आईच्या दिवसाक आतापर्यंत आमगेले पर्तगाळी मठाचे एक ह्या उत्सवा किती ना सार्थ पंचशतमान उत्सवाचे एक कसं एक अभियान आरंभ केलाय 550 कोटी आता सर्व लोकांकही होत असा 333 दिवसा भितरी 356 कोटी राम नाम जप आतापर्यंत घडील असा म्हणजे लेखिंत 23 कोटी चढ राम तारक मंत्र जप अभियान आतापर्यंत घडील असा आणि हा कुठू कारण कसं की म्हणाली समाज बांधवाला एक सहकार मस्त मनात एक आरंभ करताना मस्ते खायशिले कशी जाता कित जाता तिथं आता 1 वर्ष टांटून गेला मी येऊन गेलो आता अंतिम क्षणाक उत्सवाचे लागी येऊन गेला मी पाविल असाची आणि आईच्या दिवसाक वैकेची एक स्वामी उपस्थिती जलदीतला चढ समय राम नाम जप करचे तसले अवकाशाक आम्ही हांगा येईल असाची आमगेले एक उद्देश आशिलो इतलो होड अभियान करचेक एक उद्देश कसं की म्हणाली की इतलं वर्ष 550 वर्षपर्यंत रक्षण कोर गेलो हे मठ अभिवृद्धी करचेक ना मठाचे शिष्यवर्गांक अभिवृद्धी करचेक मूल कारण जाऊन येण्याची तसलो एक म्हणाली आमगेला रामदेव आता शिष्यवर्ग सांगताले इंदिरा कांती स्वामींना आशीर्वाद केला बर झाले
ना अन्य खंयचे तरी त्या कालमानात तू खंयचे स्वाम्यांना आशीर्वाद दिले त्या स्वामी निमित्तान बरं जाल्या म्हणून शिष्यवर सांगतले. आता केलो लोक आमगेले गुरुवर्य स्वामी नाव सांगतले आणि केलो लोक आमगे परम गुरुले तांणी आशीर्वाद केले, तांणी आमचे एक मार्गदर्शन घालून दिले, तांगे एक उपदेशान की मार्गदर्शन की आशीर्वादान आमकां बरं जाय. किंतु उठू स्वाम्यान आशीर्वाद केले वैकेची ते उठू स्वाम्यान वैकेची आशीर्वाद करताना रामदेवा उडगास करूनच तुमका आशीर्वाद केले निमित्तान तुमका बरं जालां. स्वाम काय हरशी आशीर्वाद करना स्वाम वैकेची देवाले देवा आम्ही एक समाज बांधवाक बर जाऊ का म्हणून आशीर्वाद केले. तू ते सत्य कोरकेन दी म्हणून गेलो स्वामीची देवाले प्रार्थना केले निमित्तान त्यांना देवानं ते वाक्य सत्य करून दिलं असा. म्हणजे 550 वर्ष पर्यंत प्रभू रामचंद्र देवानं आमगेल्या शिष्य वर्गांक अभिवृद्धी जावच्याक आशीर्वाद केला असा, अनुग्रह केला असा. तागे किती आम्ही कसं केल्या म्हणजे एक प्रश्नचिन्ह उद्भव जलताना त्यांना मी आलोचन केले की 550 कोटी राम नाम जप कोरगेनो त्याचीच आम्ही त्या वाक दिवच्या होड काणी म्हणून आम्ही त्या संदर्भात आलोचन केले. त्या निमित्तानं अशी एक मनात विचार दौरगेन आमगेल्या 550 कोटीचे राम नाम जप आरंभ झाले. तशीच आम्ही खाली अशी त्या गावात तू जप कर म्हणत जाय नाशे. आता हे आमगे जप करत हे जप करत त्यातून आम्ही प्रत्येक जप केंद्राक तांगेल्याची एक नाव दिले. आता आमका भूविजय राम म्हणून दिले, कुमटा आम्ही पुरुषोत्तम राम म्हणून दिले. सो अशी एक जप केंद्राक तांगे नाव दिले. आता संदर्भ अशी झाली की म्हणाले आता लोक आपेताना अशी आपेता की म्हणाले स्वामी शाखा मठ आयो का म्हणना स्वामी कशी तानी आपोच कशी म्हणाले स्वामी हे जप केंद्र भूविजय राम जप केंद्र यो का म्हणून आपेतासाची म्हणजे आमका तर थंय तर वच्चे जाय ना नारे मुकाल येता आम्ही जप केंद्र दिले. आता जप केंद्रा काही याना म्हणाली आम्हीची देऊन घेऊन आम्ही याना म्हण तशी जाता. सो आज तशी त्या रीतीचे एक भावना आहे स्वामी हे जप केंद्र येऊ का पुरुषोत्तम राम जप केंद्र येऊ का ना आणि खंयचे तरी जप केंद्रात येऊ का अशी लोक त्या जप केंद्रा नावा निमित्तान हे करतासाची. आणि मुकारी एक 30 वर्ष 40 वर्ष झाल्यानंतर लोक उडगास दवरते ह्याची जप केंद्रा नाव. अरे आम्ही त्या जप केंद्रामध्ये स्वामी नाव दिले त्या जप केंद्राचे अंडर नाताचे तर्फे ना आम्ही उठू शिष्य वर्गात किती राम नाम जप केले म्हणले एक गौरवपणा की म्हणाली आमगे गोकर्ण मठाचे सर्वही शिष्य वर्गांक त्यांना प्राप्त जाता. त्यामुळे असं भाग्य कुठं लोकांना मिळेना. आज कोण केले सांगा हल्ले ऑक्टोबर 18 नंतर कोण येता त्याचे अवकाश ना. खाली हे 18 महिन्या भीतर कोण केले ताका मात्र हे एक अवकाश मिळला सा. कुठं लोकांना हे अवकाश मिळना. त्याची संदर्भारी आमगेल अयोध्यांच्या वैकेची करेक्ट 550 वर्ष जगतात संदर्भारीची थई वैकेची राम प्रतिष्ठित झाला सा. त्याची संदर्भारी आम्ही वाराणसी मठ वैके स्थापन जाऊन 550 वर्ष झाला सा. आमगेल मठाक मठ स्थापन जाऊन वैकेची 550 वर्ष झाला सा. प्रत्येक एक ह्याच्याक एक नवीन एक मठाचे उत्सव करचे की ना मठाचे एक होटोड कार्य आलोचन करचे काम के अवकाश मिळाला. आणि विशेष जाऊन 2 वृंदावन आमगेला गोकर्ण क्षेत्रांत असा. एक आमगेला पुरुषोत्तम तीर्थ चतुर्थ स्वामी जीवोत्तम तीर्थ स्वामीला शिष्य त्यांनी वैद्य सांगा हे जल्ले. तशीच कमलाकांत तीर्थ स्वामी अशी 2 वृंदावन आमगेला गोकर्ण क्षेत्रांत असा. आजी मूल कारण त्याची आम्ही ते उठू गुरुवर्य स्वामीले उडगासाठी तिरीच ह्या उठू करचे ते स्वामीन त्यांना पूजे केले तसले रामदेवाल प्रीती अर्थ करचे. पण आमगेले हे 550 मूल उद्देशाक प्रत्येक वृंदावनाक हे उठू सेव पावका आम्ही ते शिष्याने ते वचून गेलो प्रार्थना दवर का मुकाविल फंक्शन असा 550 वर्ष जाता असा. परंपरेतानी चोल के नाही असा. जर काही तरी एक स्वाम्यानं कसं नाही तरी एक ह्या जल्लस तरी आधीच परंपरा या नसे. प्रत्येक स्वाम्यानं या परंपरा चल का मुळे किती मस्त त्यांनी त्याग कोरगेनो एक ह्या करत आज 24व्या पीठादी पर्यंत पाविल असा. अर्थात 23 स्वाम्याला एक पुण्य धोर गेलो आता 24व्या पीठादी पर्यंत ह्या परंपरा चोल गे नाही असाची.
केलो लोकांक दिसता हे राम नाम जप कशें नाही कितें आज ह्याचे महत्व कळनाशी उरताले. केलो लोकांक कळले, केलो लोकांक कळताले, केलो लोकांक कळनाशी उरताले कितें केलें कशें केलें. बट एक कशें की म्हळ्यार अंतिम कडेरी उडगासिवची ह्याचीची आता कसं जाता शाळेत तुम्ही शिकत उरतात 8th स्टँडर्ड 9th स्टँडर्ड 10th स्टँडर्ड शिकत उरतात तेन्ना कसं जाता की म्हळ्यार तेन्ना कसं जाता की म्हळ्यार तेन्ना 8th स्टँडर्ड शिकताना तुम बेजार केन्ना जाता मरे तो पळय 10th स्टँडर्ड घेवन गेलो आतां तो PUC वता आसा आमी आनीक त्याची युनिफॉर्म घेवन गेलो बसले हांगा आनीक केन्ना तसले ड्रेस घालून आरामशीर पोवचे जाता म्हणलें एक उडगास येता. 8th स्टँडर्ड येता तशी 9th स्टँडर्ड येतना 8th स्टँडर्ड जाल्यार 9th केन्ना जाता 10th केन्ना जाता अशीची एक मनात आलोचन शिक्षणाक येता हे 10th स्टँडर्ड केन्ना जाता म्हणलेची विचार कडे 10th गेल्लो कडे PUC 1 येता PUC 2 गेलतना थंय गेलतना हे 10th स्टँडर्ड बरें आशिल्लें. PUC आनी कितें येलें लास्ट बसता आशिल्लें तागेल माथ्याक केस्तां दिता आशिल्लें ते एक रॉकेट उडयता आशिल्लें हे करता आशिल्लें हांगा पळय काही ना बंक करता खंय वचता कडे हे अशी उडगास केन्ना PUC गेलतना 10th उडगास 10th आसतना PUC उडगास कडे PUC जालो PUC केल्यान तो इंजिनियरिंग येतना PUC बरें आशिल्लो मरे हे प्रॅक्टिकल के हे असाइनमेंट के ते के हे के अतिरेक म्हूण गेलो तेन्ना इंजिनियरिंग गेलतना PUC उडगास येता. PUC असताना इंजिनियरिंग कोण घेऊन एक खंयचे जॉब मिळाल्यार 50,000 जॉब घेऊन आराम उरचे म्हणून त्या प्लॅनार उरता कडे इंजिनियरिंग जावन गेलो केन्ना ताका जॉब मेळटा हांगा पळयले बॉस किटकिट करता तें पळय घरा किटकिट हे त्या म्हणून गेलो सांगून गेलो हे इंजिनियरिंग नाका कसले नाका आराम तेन्ना 10th स्टँडर्ड आशिल्ले बरं म्हणून आनी खंय लास्ट येवन पावता म्हळ्यार आमगे जीवन तशी आतां उठ लोकांक दिसता आसा हे कसन राम नाम जप मारया प्रति दिवसा आंग येवका संकल्प करता की राम नाम जप करता की अशी तशी उठू दिसता किंतु ऑक्टोबर 18 तारीख जाले नंतर कडे आनी वापस ह्याची उडगास येता आमी थंय बसता आशिल्ले तो थंय बसता आशिल्लो हो भटमाम संकल्प सांगता आशिल्लो तो भटमाम हे करता आशिल्लो तो उद्दार दिता आशिल्लो हांव तागेर मागशी बसता आशिल्लो ताण राम नाम जप करता कसकी न्हिदलो आनी कसकी हे उठची कडे उडगास येवची आत्या ना आता काल इतू काय दिसता की तू जप जाले नंतर अभियान जाले नंतर ह्याची तो पळय न्हिदेल आशिल्लो तागेले फोटो काडून घेतिल्ले भटमाम जांबळे काडटा आशिल्लो ना आमी कसकी हे करता हे उठ तेन्ना आता जप जाले नंतर हे उठूची उडगास येता किंतु तेन्ना वापस राम नाम जप करता म्हळ्यार वापस तुमकां मेळना वापस तुमकां करता म्हळ्यार वापस तुमकां ते कशें करचें आसा वापस क्रिएट करचें जायना ते पुनः आशिल्तनाची अनुभव करचेक तुमकां अवकाश मेळटना भूविजय विठ्ठला लेगी ना भूविजय रामा लेगी जेन्ना तुमकां अवकाश मेळ्ळे तर त्या अवकाशाचे तुम्ही सदुपयोग करून घेवका आनी जाल्ले तितले जास्त प्रभू रामचंद्र देवाले नामस्मरण जाल्ले तितले तुमच्या जिवनांत वैद्यची पुण्य संचय करून घेवचे जाता कितें की म्हळ्यार आमगेले उठूही आमकां कसन एक जिवनांत बर जावचें आसा ना कसन एक वायट जावचें आसा ते आमी केले तसले पुण्य कर्म ना पाप कर्माचेर निर्भर उरता अशी न्हय की तुम्ही कसने करनाशी डायरेक्ट मेळटा आशिल्ली कसने तरी वायट जाता आसा ना कसकी जाल्यार जिवनांत कसने तरी एक तुमगेले कर्माक लिंक जावन गेलो उरता कर्माक लिंक जायना उरना फाल्यां तुमकां बर जाल्यार मे बी खंयची थोडे अंश तुम्ही केले तसं राम नाम जपा निमित्तानच तुमकां बर मेळिल्लो उरता ना आनी खंयचे तरी ह्या उरता ना आज ही राम नाम जप केले तुम्ही कसं केलं ताचे पुण्य मे बी 15 वर्षानंतर मिळतात अशी नाही की आज केलं आजही मिळता अशी ना मे बी थोडे वर्षां मिळताले थोडे दिवसांत मिळताले ना तुमगे चौडवांक तरी मिळताले किंतु एक मात्र निश्चय की म्हळ्यारी हे राम नाम जप केले निमित्तानं तुम्ही हांग घेऊन गेलो संकल्पपूर्वक घेऊन गेलो इतले समय त्याग केले निमित्तान ते त्याग मात्र खंयचे रीतीर व्यर्थ जायना म्हणले का मी आश्वासन आणि हांगा पुरुषोत्तम तीर्थ स्वामीले वृंदावन असेल तसे गोकर्ण क्षेत्र आणि गोकर्ण रुद्रभूमीचेरीची जागिरीची पुरुषोत्तम तीर्थ स्वामीले थंय वृंदावन आसा कशी आमगेले तांगे नांवांतू उत्तम आसा
तशीच उत्तम जप आमगेले हे गोकर्ण भूविजय राम जप केंद्रांतून सहकार करते त्या निशीची आज विशेष राम नाम जप करचे एक अवकाश मिळे आणि थोड्याची आणि 6 महिने आता मार्च आयले ऑक्टोबर पर्यंत 6 ते 7 महिने मात्र आता राम नाम जप उरील असा तदनंतर कडे दिग्विजय प्रभू रामचंद्र देवाला आरंभ जाता तदनंतर महोत्सव सार्थ पंचशतमानोत्सव कार्यक्रम पर्तगाळी मठात जाता ते पर्तगाळी मठांतू जेवच तसले महोत्सवाक गोकर्ण क्षेत्राचे सर्वही लोकांनी आमगे पर्तगाळी मठांत येऊन गेलो त्या उत्सवात वैकेची तुम्ही सहभाग घेवचे याचीची स्वामी करचन एक आमंत्रण म्हणून तुम्ही लेक्चर करणार स्वामी आमंत्रण दिले काय म्हणून तुम्ही लेक्चर येणार आमगेलांत एक असा कशी उडुपी तरी कशी मिळेली प्रति पर्यायाक बशी पहिले त्यांनी एक पर्यटन कोण घेण्यात की आमगेले पर्याय येऊ का आणि कृष्णाले तुम्ही अनुग्रह पात्र जाऊ का तशीच आम्ही वैद्याचे 18 महिने तुला ह्याची करत असत वरचे राम नाम जप करचे आणि चढ संख्या तशी तांका प्रोत्साहन करचे आजही आम्ही त्यांना एक नियमावली तांगे दिले अशी करा तशी करा आज त्यांनी तांगेले एक नियम चाल केले म्हणजे योग्य रीतीची अशी की नाही की बिंगड रीतीत त्यांनी चाल केला अशी आम्ही सांगण्याची योग्य रीतीने केले म्हळ्यार सकाळी कोण बॅच असा सकाळी उठून घेऊन कोण येता सांजे किती एक बॅच बायलां किती बायला सांजे तांका येऊ काम दिसले सांजे किती एक बॅच ना दर व्यक्ती कोणीतरी तांका सकाळी आणि दनपारांनी तांका व्यवहार उरता ना अंगडी वचका तांका येवचेक जायना सांजे किती रात्री बॅच हे आम्ही सांगितलं नाशिले हे रात्री करा हे करा आम्ही जप एक करा म्हणून सांगा आम्ही सांचे गेले रात्री नंतर मला रात्री वेक सोडा म्हणून घेणं शिवा वाचायला कष्ट तो रात्री वेकेच जप कर म्हणून घेणं बरेच आता त्यांनी सांगले राम बेजार आम्ही म्हळे झाले इथल्याची किंतु आम्ही सांगलं म्हळे तोंड फुटून सांगून म्हळे त्यांना म्हणजे रात्री वेके सोड अशी अंगार येतात म्हणले एक विचार सांगितलं म्हळे जप जायना की मला अनेक विचार सो कशी गेले आमका गुणत का बुटशी किंतु समाज बांधवांनी समजून गेलो आमगे जप केंद्रांतू स्वामीले संकल्प परिपूर्ण जाऊ का मठाचे संकल्प परिपूर्ण जाऊ का म्हणजे तनीच एक आलोचन दवर घेऊन सांजे 4 तुलेन 5 अनेकडे सांजे 7 तुलेन 8 रात्री 9 तुलेन 10 घंटेपर्यंत सकाळी 6 तुलेन 7 पर्यंत सो हाती कसं की मिळेल निर्बंधना हे एक महत्व कसं की मिळेल बाकी गायत्री मंत्र रात्री 9 घंटे कधी सांचे जायना ते संध्याकाळा समयाचेरी म्हणता संध्याकाळी समय 3 पर्यंत संध्या येता रात्री तुला सकाळी जाता सकाळी तुला दनपार जाता तशीची दनपार जाऊन सांजे तुला कडे दिलसाण जाता तसंच संध्याकाळीन समयाचेरी गायत्री मंत्र आणि मंच निवडता आणि ते कसं नाही न्यास करका ताकी एक नियमावली असा एक कडे बसून गेलो म्हणका अशी तशी करते हक्क तशी ना हक्का तुम्ही चमकत असताना विके म्हणचे जाता अनेकडे हे करता तुम्ही त्या सांगा पल्ल्या आम्हाला चमकून घेऊन म्हणत आम्ही किती तशी केले की म्हणा लोकांना तो एककडे येऊ का म्हणा कारण कसं की म्हणाली आमचं त्या संख्या एककडे हॅकर चेक मिळता ना तांगेल घरांतू तांणी राम नाम जप करत उरलेली तो खंयचे रीती जप करता म्हणले आमका समजून घेवचे जाना एकलो सम म्हणता श्रीराम जय जय राम एकलो सम म्हणता तसं 10 लोक उरतात बाकी लोकांक अभ्यास नाशी श्रीराम जय राम श्रीराम जय राम अशी म्हणतात जय राम मिळवे ना हा जय राम येईल ना कडे तागे जप वैके काउंट घेऊ का आता ने जय राम म्हणती जय राम म्हणती इतला मी 50 कोटी करता सची आणि जर अशी जय राम आणि त्याला मिळेली आम्ही इतलं कोर घेऊन वैकेची प्रयोजनाक व्यर्थ जाता फाल्याक हे आमगेल का ना काही ऐकलंय ना आम्ही ऐकलंय ना तुम्ही ऐकलंय मला इतलं वर्ष तुला ना मैशी करता असं कोर काही ना आणि कुठूची सम म्हणले ना आम्ही हा तुमको गोत नाशिले पार झाले गोत कसून आणि तशी मळे आणि ते व्यर्थ जाऊन होता सोशली जाऊच नका म्हणे किती कुठं लोकांक आम्ही एकत्रित हाण गेलो संकल्प कोर गेलो प्रार्थना कोर गेलो आम्ही श्रीराम जय राम आणि म्हणचेक आम्ही आरंभ केले किंतु आजच्या दिवसाक विशेष जाऊन गेलो राम नाम जप करचे विचार दवरला जन आम्ही आता राम नाम जप आरंभ करचा
किंतु आईचे दिवसाक स्वाम्याला आगमन गोकर्ण स्वशाखा मठांतू दत्ताशी निमित्तानं संध्याकालीन समयाचे आणि मस्त भाविक रीतीने तुम्ही आंगेवन घेऊन स्वागत इत्यादी केल्याबद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांक बर घडवो तुमगेल घरांतू तुम्ही करतसले उद्योग व्यवसायांतू आमगेल हे स्वशाखा मठांतू आढळित मंडळी तांगेले वैयक्तिक जीवनांतू वैदिक वर्ग तांगेले वैयक्तिक जीवनांतू तशीची भूविजय राम म्हणल्या जप केंद्रांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतुर्का अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेल आशीर्वाद परभाषणाचा मी मंगल घडे त्याची श्री कृष्णार्पण स्वामी महाराज